माझं नाव अंकुश लक्ष्मण साळवे. मी न्यू रूट्समध्ये 1.5 वर्षापूर्वी माझं हेअर ट्रान्सप्लांटेशन झालं इथे. चांगल्या प्रकारचं झालं इथे. आज तुम्ही बघितलं तर माझे केस एकदम चांगल्या प्रकारचे आहेत. मी याच्यामुळे खूप खुश असतो आणि जसे आपले नॅचरल बाल आहेत त्या प्रकारची इथे ट्रीटमेंट झालेली आहे. आज हे चांगल्या प्रकारचे बाल आहेत. मी कामामध्ये पण काही त्याचं एक प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. तर मी न्यू रूट्सचे थँक्यू मानतो आणि धन्यवाद देतो.